जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पार्ट 2मध्ये. आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही नवीन असाल तर आणि तुम्ही पार्ट 1 जर पाहिला नसेल तर तुम्ही पार्ट 1 बघा, तुम्हाला इथं लिंक येत असेल. आणि त्यानंतर जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. सो आपण कंटिन्यू करूया व्हिडिओला. जे इंटरव्ह्यू तू दिले त्याच्याबद्दल अजून सांग, कारण मोस्टली आपला प्लेसमेंट हाच इम्पॉर्टंट टॉपिक आहे. हो हो हो. प्लेसमेंट खूप चांगलं होतं. हे असं नाहीये की प्लेसमेंट होत नाहीये. पण ज्याचे मार्क्स येत नाही ना, त्याचे थोडेफार चान्सेस म्हणजे हळूहळू खूप हळू येतात. आणि आता समजा की आता खूप मोठी कंपनी आहे. तर ही मोठी कंपनीच तुम्हाला बघत नाही की तुम्ही सिव्हिल इंजिनियर आहात का कम्प्युटर सायन्स आहात. जेवढे पॅकेज कमी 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 होत जातं ना, तेवढंच त्यांच्या डोक्याला खटकते की हा सिव्हिल इंजिनियर आहे आणि कम्प्युटर सायन्स वाला आहे. की असं आहे की माझं म्हणणं आहे की तुम्ही पहिलाच प्रिपेअर्ड राहा आणि पहिल्या पहिल्या जे कंपनी आहे स्टार्टिंगला, तर त्या ह्याच्यामध्येच प्लेस करायचं पहा. आणि आता जे कोणी सीकॅट करताय तर मी त्याला सांगतो की आता तुम्हाला समजा आता रँक आली की 300 350 वगैरे काय एनबी मध्ये वगैरे तुम्हाला आता भेटतं, तुम्हाला असं कन्फर्म आहे. तर मी म्हणतो की तुम्ही त्या 1 महिन्याच्या पिरियड मध्ये ना, तुम्हाला एक 1 महिन्याचा पिरियड मिळतो की जॉईनिंगसाठी. 1 महिन्याचाच असतो ना पिरियड, बरोबर? 1 महिन्यानंतर नाही देतो. बरोबर. हा, त्या ह्याच्यामध्ये ना तुम्ही मेन रिॲक्ट करा. हा, मी म्हणतो की रिॲक्ट शिका. आणि हो, इम्पॉर्टंट जावा, आहे. ज्याला हा ज्याला जावा येतो ना तो स्प्रिंग बूट शिक. कारण की तुम्हाला तुला तुला ना नंतर ना खूप मदत होईल ह्याच्यात. कारण की तू आता पहिला शिकून आलेला असतो, तुझे नोट्स काढलेले असतात. तू तेव्हा तिथे बसतो ना, तेव्हा तुला रिव्हिजन होतो ह्या गोष्टीचा. तर माझं म्हणणं आहे की फक्त तुम्ही थेरी पार्ट सोडून जे काही प्रॅक्टिकल पार्ट आहे तुम्ही 1 महिन्यामध्ये जेवढं होईल तेवढं कव्हर करून या. जे की तुम्हाला नंतर ना 6 महिन्यानंतर ना तुम्हाला जास्त कष्ट करावं लागत नाही. आणि सीसीचे पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला एक सांगायचं इच्छितो की जेवढे शिकवतात कुठल्या इन्स्टिट्यूट मध्ये, ते ते सोडून बाकी सगळं पडते सीसी मध्ये. हा. ते सोडून बाकी सगळं पडतंय. तर मेन असं आहे की तुम्ही ना सिच्युएशनल बेस्ड क्वेश्चनला पण तुम्ही तयार असलं पाहिजे. आणि जे आपलं सिलेबस दिलेले असतात, आता सिलेबस मध्ये काय काय मॉड्यूल मध्ये थोडं थोडं पार्ट ह्यांच्यासाठी शिकवण्यामध्ये मिस झालेले असतात. पण तुम्ही जेव्हा बसता पहिल्यापासूनच की तुम्ही ते पूर्ण सिलेबस पूर्ण करूनच नोट्स काढा त्याचे पूर्ण, मग नंतर ना शिक्षण वेळ जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला चांगलं रिव्हिजन होईल. आणि तेच तेच पाठ पडतं. कारण की शुभम, तुला माहित आहे ना आपण तसलं काय केलं नव्हतं, आपलं जेवढं शिकलं हो, तेवढं तेवढंच नव्हतं केलं केलं आपण. आपण. मग त्यानंतर ना पेपर आला, हे काय, हे कुठलं क्वेश्चन, हे कधी शिकवलं, हे कधी काय केलं, हे कधी झालं. मग हे झालं, मग तेव्हा नंतर ना आम्हाला कळलं की हे सिलेबसचं पार्ट आहे पण आम्हाला शिकवलं नव्हते. तर असं असं पण होते प्रकरण. पण मी म्हणतो बरोबर. की सिलेबस वगैरे ह्या ओके. असं. तुला ऍट द टाइम ऑफ प्लेसमेंट असं वर्स्ट काय वाटलं की नाही का, खरंच काय कंडिशन चालू आहे तुझ्यावरती, कोणत्या फेज मधून गेलास तू? लाईक कॉल जात होते, ते घेत नव्हते, इंटरव्ह्यू देत होता चांगलं तरी पण घेत नव्हतं, हो हो हो. एक सगळं सिनियर. हा हा. ते एक एक सिनियर तो असा होता की मी इंटरव्ह्यू मला कुठली कंपनी होती मला आठवत नाहीये. तर ती इंटरव्ह्यू देऊन आलतो मी. तर ना त्यानंतर एक आरामात मी 20-25 दिवस तर असंच बसून होतो. कारण की कॉलेज यायचे नाही. आणि जे याचे त्यांना ते फक्त सगळ्यात जास्त सीएस आणि ENTC वाल्यांना यायचे. तर त्यावेळेस खूप डिप्रेशन मध्ये गेलतो मी. मग म्हणलं की आता काय करायचं काय वगैरे. मग मी म्हणलं की एक नवीन प्रोजेक्ट बनवू. तर काय तर नवीन करू की की मला असं वाटलं की बाकीचे आता खूप सारे जण होते जे की डिप्लॉय केले AWS वर. तर माझं असं मत होतं की मी पण डिप्लॉय करू, पण AWS वर नाही, डॉकर वर करू म्हणून. मग मी वेगळं वेगळा विचार केला की आता जर मी सगळ्यांसारखं जर मी AWS मध्ये सगळं जर केलं तर ते नॉर्मल होऊन जाईल. मग आता डॉकर आणि डॉकर फॉर्म जर मी युज करून जर केलं तर मग माझ्यासाठी ते प्लस पॉईंट होईल. आणि कारण की डेव्हऑप्स असा पार्ट आहे की हे खूप कमी लोकांना येतं. डेव्हऑप्स खूप डॉकर कुबरनेटीज बरोबर वगैरे. बरोबर. हा, तर मी काय केलं मग ते डॉकर मध्ये डिप्लॉय केलं. आणि हे एक्सकॅलिबर मध्ये सांगितलं की मी डॉकर मध्ये केलंय. तो म्हणला डॉकर मध्ये केलंय, अरे वा म्हणला. मग त्यांनी त्याला सगळं एक्सप्लेन केलं. मग
मला बाकीच्यांना तर नंतर मेल करून सांगितलं, मला तिकडला सांगितलं की यू आर सिलेक्टेड, मला तू मला माझ्या टीम मध्ये पाहिजे म्हणला तो अरे सिनियर. अरे भाई. मग म्हणलं ठीक आहे म्हणलं. मग आलो, मग बाहेर आलो, मग तिथला HR म्हणली की यू आर सिलेक्टेड, यू मे गो होम म्हणली. मग आलो घरी. असं आहे. बाकी काही नाही, फक्त इंटरव्ह्यू मध्ये ना फक्त बेसिक्स विचारतात आणि तुझं कॉन्फिडन्स बघतात की किती कसा आहे, की तू बोलू शकतो का. आता मी तुला काहीतरी सिच्युएशनल बेस्ड वगैरे प्रॉब्लेम दिलो, तुझं थिंकिंग एबिलिटी बघतात की तू कसं थिंक करायला, की तू ते 100% तू बरोबरच सांगणार आहेस की नाही ते त्यांना फरक नाहीये. पण तुझा अप्रोच पाहतात की हे अप्रोच कसं चाललंय, की हा तसं त्या वे मध्ये विचार करायला आहे का नाही, असं वगैरे. बाकी काय नाही विचारत एवढं काय. हा, एक एक कंपनी असतात की ते, आता समज समज की तुला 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 घ्यायचंच नाही, तू आवडलाच नाही त्यांना, तर तो काही अंडभांड विचारतो की पायथन, मग सिस्टीम. मला तर सिस्टीम डिझाईन विचारलेली सर्वग्रामनी. सिस्टीम आम्हाला काय शिकवलं नाही. का 60 लाख किती 5 लाखाचं पॅकेज आहे. 50 लाख 50 लाख पॅकेज वाल्याला विचारतात हो सिस्टीम डिझाईन. अरे, आणि ते नेटवर्क तर जवळजवळ 8 राऊंड घेत होते. परत जीडी घ्यायचे, परत टेक्निकल राऊंड व्हायचा, परत परत कोडिंग राऊंड व्हायचा, असं करत करत खूप हो जास्त हो. काही काही कंपन्या एवढ्या कमी पॅकेजवर यायच्या. तरी पण त्या एवढ्या हाय लेवलचं विचारत होत्या ना, की वाटायचं नाही नेमकं हम्म. मला तुम्ही रिजेक्ट करायलाच बोलवलंय काय. तेच तेच की असंच वाटतंय. आणि अशा अशा वेळेस ना, की आपली मनस्थिती चांगली पाहिजे. जर माणूस हरला तर मग गेला. तू तर असं तू आहे, मग कसं असे मोटिवेटेड खूप राहील, सारे कारण तुम्हाला तू आता फेस होतात. 20 कॉल पर्यंत वाट पाहिलीस. हा मग हा. कसं वाटलं तुला लास्ट कॉल? मला असं वाटलं की आता लास्ट कॉल आहे, तर आता इथं काय होणार नाही, तर एक लास्ट चान्स देऊन बघू. मग मला जेव्हा 18वा कॉल माझा गेलता हातात, तर मला वाटलं की काय तर वेगळं केलं पाहिजे. आता आता मला 18वा कॉलला कळालं की काय तर वेगळं केलं पाहिजे. मग मग मी तेव्हा डॉकर केलं. अरे शुभम, हसतो तू, मला खरं सांगतो चांगला वाटला 18वा कॉलला काय विचारायला, काय विचार मला. काय विचार? 10व्याच्या वर जे कॉल आलते, 10व्याच्या जे वर कॉल आलते ते 3, 2.5, 2चे पॅकेजचे होते. तेव्हा जर मी वेगळा विचार करून केला असता तर मला 2.5चा पॅकेज असला असता आता पण. जे होतं ते मग चांगल्यासाठी होतं बाबा. हा, ते आहे. मग 18 कॉलला वाटलं की आता डॉकर मध्ये करू, मग केलं. मग आलो एक्सकॅलिबरला आणि चांगला झाला इंटरव्ह्यू माझा. कमीत कमी ना L1 एक्सकॅलिबरचं सांगतो मी माझ्या इंटरव्ह्यू मध्ये काय काय विचारलं काय काय नाही, की 2 राऊंड होते माझे फक्त. L1 माझा 1.5 तास चालला. L2 पण 1.5 तास चालला माझा. तर L1 ला ना तो जावा स्क्रिप्ट तो 20 ते 30 क्वेश्चन विचारले तिने, आणि जावावर एक 30-40 क्वेश्चन विचारले तिने. C++ वर एक 10 क्वेश्चन विचारले. HTML CSS वर 30 क्वेश्चन विचारले तिने. 2 पझल विचारले, 2 DSA विचारलं, आणि स्प्रिंग बूट वर पण विचारलं तो लेवल 1. मला वाटलं की हा लेवल 2 आता एकदमच घेतोय, कारण की माझा नंबर लास्ट होता, एकदम लास्ट सेकंडला होता माझा नंबर एक्सकॅलिबरचा. तर मला काय वाटलं की हे पण उडालं, की बाबा. मग नंतर मला वाटलं की L1 आणि L2 हे एकत्र घ्यायला L1 मध्येच. पण तसं नव्हतं ते. मग कारण की कसं होतं माहितीये का, ज्याचं ज्याचं ते पहिला नंबर होतं त्यांचं फक्त 15-15 मिनिटात इंटरव्ह्यू झालं, त्यांना पाठवून दिलं सिलेक्ट करून. जसं हा, ते गौऱ्याचं पण अरे 15 अरे ते मिनिटात झालं. हो, ते श्रीकाला ते काहीतरी इनहेरिटन्स विचारलेलं, ते इंटरफेस सांगून आलं. वा. तर मग हे असं विचारतात. मग माझं लेवल 2 जे आहे ते खूप इंटरेस्टिंग गेलं. तो जे समोर बसलेला माणूस होता तो चांगलाही होता आणि नॉलेजेबल पर्सनही होता. म्हणजे आतापर्यंत मला असे इंटरव्ह्यू दिलेले, मी एवढे इंटरव्ह्यू दिलेले आहेत, पण असे इंटरव्ह्यूवर मला असं कधी वाटलं नाही की की हा लॉजिकल लॉजिकल क्वेश्चन विचारतोय का फक्त विचारण्यासाठी विचारतोय, तर त्याला माहितच नाही आन्सर, तरी तो त्याला काहीतरी वेगळं चुकीचं उत्तर माहितीये. आता आपल्याला आता डिपेंडन्सी इंजेक्शन मध्ये आता फॅक्टरी मेथड हे आहे आपल्याला शिकवलेलं आहे, पण तो म्हणतो फॅक्टरी मेथडच नाहीये, हे नाहीये.
मला काही शिकवलंय का हे ते असं असे असे पण खूप इंटरव्ह्यूअर आहेत मला भेटलेली. मग पण हा जो इंटरव्ह्यू होता एक्सकॅलिबरचा खूप नॉलेजेबल होता. तर ईश्वरने आता त्याला त्याचा जो एक्सकॅलिबरचा सांगितलं एक्सपिरियन्स. ओके, आणि तुझं सजेशन काय राहिलं आता जे नवीन त्यांचं प्लेसमेंट सुरू होईल, लास्ट बॅच करंट बॅचचा प्लेसमेंट सुरू होईल, त्यांच्यासाठी सजेशन सांग मला प्लेसमेंट बद्दल. अच्छा. तर मला असं सांगायचं आहे, मला खूप सारे लिंक्डइन मध्ये पण वगैरे आता जे बॅच जे आहेत त्यांचे मेसेज येतात की काय करू वगैरे वगैरे. मग मी सांगतो की फक्त बेसिक्स वर जे आहे ते सगळं बेसिक्स वर आहे. मी आतापर्यंत जे काही इंटरव्ह्यू दिले सगळं बेसिक्स वरच झालेलं आहे. आणि मेन डेटाबेस करा, कारण की एसक्यूएल हे प्रत्येक मला इंटरव्ह्यू मध्ये विचारलेलं गेलेलं आहे. मेन एसक्यूएल जसं की आता एम्प्लॉय टेबल आहे आणि एक जॉईन टेबल असतं, त्याला जॉईन करा आणि काय ते सांगा आउटपुट काय येतंय. ते खूप खूप पाहिलेलं आहे मी, मला मला खूपदा विचारलेलं आहे. जॉईन्स विचारतात मेन एसक्यूएल मध्ये, जॉईन्स. आणि मला एक एक असं पण विचारलेलं आहे, हे कधी विचारलेलं गेलं नाहीये पण मला कर्सर पण विचारलेलं. तर हे विचारतात मेनली. आणि जावाचे बेसिक्स आपले उप्स काय आहेत वगैरे, इनहेरिटन्स पॉलिमॉर्फिझम वगैरे काय आहे हे विचारतात. एसक्यूएल मध्ये ट्रिगर्स, परत कर्सर झालं, परत इंडेक्स झालं, व्ह्यू हा. झालं, हेच इम्पॉर्टंट गोष्टी ज्या आपल्याला डिफिकल्ट करू हो शकतात. हो हो हो, इंडेक्स मला इंडेक्सेस विचारलेलं मला की इंडेक्सेस कसं मॅनेज केले जातात. आणि त्याचे प्रॅक्टिकल यूज पण विचारलं जात आहे की हे प्रॅक्टिकली कसं यूज केलं जातं, जसं मला एक एक्झाम्पल देऊन सांग, असं पण बोलतात खूप जण. आणि हा, हा, अजून आणि तुम्हाला फक्त एक बेसिक्स माहित असलं पाहिजे, कारण की मला 4-5 इंटरव्ह्यू मध्ये ना सिस्टीम डिझाईन विचारलेला की तू सिस्टीम कसं डिझाईन करशील. तर हे बघून जावा पहिला, म्हणजे फक्त बेसिक्स माहित असलेलं तर चालेल. आणि बाकी काय नाही, बाकी जावाचं बेसिक्स, बाकी त्याच्यावर जाणार नाही इंटरव्ह्यू तुमचा. ओके ओके. आणि तू हा, बोल बोल. आणि आणि मेन डिटेल्ड मध्ये सांगा आन्सर. जसं की आता फक्त उप्स विचारलंय, पहिलं उप्स डेफिनेशन, मग किती प्रकार आहेत, मग प्रत्येकाचं डेफिनेशन, मग हे त्याचं एक्झाम्पल काय, त्याचं स्ट्रक्चर जे आहे बोलण्याचं ते स्ट्रक्चर मेंटेन करा. म्हणजे आता तू पहिला पॉलिमॉर्फिझम सांगितलं, मग नंतर त्यानंतर उप्सचं डेफिनेशन सांगितलं, हे उपयोगीचं नाही, इरिलेव्हंट आहे. तुम्ही फ्लो मध्ये जावा, स्ट्रक्चर स्ट्रक्चर मध्ये सांगितलं ना, मग तो त्याला कळतं की. आणि तुम्ही रटून वगैरे जाऊ नका, तुझ्या मनात जे असेल ते बोल फक्त. बरोबर. तर तुला बस. काय वाटतं, आता आपण तुला पहिल्यापासून मी म्हणायचो की माझं इंग्लिश चांगलं आहे, माझं इंग्लिश चांगलं आहे. पण जेव्हा मी इकडे पण इंटरव्ह्यू दिला आणि बाहेर पण इंटरव्ह्यू दिला, तेव्हा मला कळलं की नाही आहे ठीक आहे, असं नाही का एवढं चांगल्या लेवलचे इंटरव्ह्यू द्यायची गरज नाही पडली. बरोबर, म्हणजे चांगल्या लेवलचे कम्युनिकेशन स्किल इंग्लिशमध्ये पाहिजे असं नाही. लाईक तुला त्याच्यावरती काय बोलायचं? बघ, इंग्लिशचा काही संबंध नाही इथं. अशी अशी पण दिलेले मी 2 इंटरव्ह्यू जिथं मला माझ्या मराठीत झालेला आहे. बरं का, मराठीत झालेला आहे. जर तू आहे बघ, तो जर त्याला इंटरव्ह्यू जर तो ओळखला की तुला मराठी येते, तो मराठीमध्येच बोलायला चालू करतो. बरं का. आणि समज तू नॉर्थचा वाटला किंवा त्याला त्याला मराठी येत नाही, तर तो इंग्लिश मध्येच बोलणार. आणि अशी पण आहे की आता खूप माझा मित्रच आहे, नाव घेणार नाही. तर तो गेल्यानंतर ना तो म्हणला की मला इंग्लिश मध्ये कम्फर्टेबल नाहीये, तर मी हिंदी मध्ये सांगू का. मग तो इंटरव्ह्यूअरला मराठी येत नाही आणि हिंदी येत नाही, तो फक्त म्हणला नाही नाही तू फक्त इंग्लिश मध्येच म्हण. त्याचं एक्सप्लेनेशन करेक्ट होता, तो हुशारच आहे. पण त्याच्यामुळे त्याला रिजेक्ट केलं गेलं. तर माझं हे म्हणणं आहे की फक्त तुम्ही तुमचं जे इंग्लिश जे आहे तुम्हाला कळलं पाहिजे, किंवा तर मेनच आहे की समोरचं काय बोलतं, जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत तुम्ही बोलू शकत नाही इंग्लिश. आणि आपलं इंट्रोडक्शन तर मेन चांगलं असलंच पाहिजे, कारण की ते जर पाठ केलेलं आहे सगळेजण तर तेच पाठ करून जातात आणि तेच बोला. आणि त्यानंतर ना, हा, इंट्रोडक्शन मध्ये ना तुमचं एक हे सांगा की अचिव्हमेंट काय केलेलं आहे तुम्ही, कारण की त्या अचिव्हमेंट बद्दल तिथं पण फिरू शकता तुम्ही, तिथं फिरू शकता तुम्ही तुमचं बोल. आणि त्यानंतर ना इंग्लिशचं बरोबर. एवढं काय जसं महत्व की पडत नाही. रोह्यानं काय सांगितलं होतं माहिती आहे का? रोह्यानं काय सांगितलं होतं, त्याचं मॅथ्स लय भारी म्हणून होता, कारण त्याचे मॅथ्सला 100 पैकी 100 होते 10वीला, 12वीला बी काहीतरी होते. मग त्याच्यावरनी हा त्याचा हा एक फिरला होता. हा. हा, माझाही फिरलेला आहे. कारण की डी बाटू मध्ये माझा 3rd रँक होता. मग तो 3rd रँक म्हणलं की 3rd रँक का असं, ते सीटीएस टेकचा, ती कंपनी होती सीटीएस टेक. मग तो पूर्ण फिरलाच. ह्याच्यामध्ये गेलाच नाही तिने, एक्सकेल ह्याच्यामध्ये
पूर्ण फिरवला, काय केला, कुठला आहे तू, हे ते वगैरे ते. मला वाटलं हा टाइमपास करणार आहे आता, मला घेणार नाही आहे. मग त्यानंतर ना थोडं जावा वगैरे एसक्यूएल विचारलं, मग पाठवून दिला. मग आता अजूनपर्यंत माझी ती कंपनीची वेटिंग वेटिंग मध्ये, बाकी सगळे रिजेक्ट झाले. माझं अजून वेटिंग मध्ये आहे, अजून त्यांनी कन्फर्मेशन सांगितले नाही. त्यांना फोन पण केलेलं मी. तो म्हणले तुमचं वेटिंग मध्ये आहे, आमची आता जे रोल आहेत ते भरलेले आहे, पुढच्या रोल साठी जेव्हा तुम्हाला घेऊ आम्ही आत. म्हणलं, बरं ठीक आहे. असं आहे. अशा प्रकारे आमचा लाडका ईश्वर प्ले झालेला आहे. सो त्याचं परत एकदा कॉंग्रॅच्युलेशन करू आम्ही. पार्टी वगैरे सगळ्यांची बाकीची आमच्या, आम्हाला फिरायला पण जायचंय. तर ईश्वर सांग मला तुझ्या हो हो. सध्याची एक्सकॅलिबरची लाईफ कशी झाली आणि तू कशावरती काम करतो. हा, मला हे बघ, मला अजून फक्त रोल दिलेला आहे, अजून टेक्नॉलॉजी सांगितलेली नाही. कारण की आमचा एक मोठा प्रोजेक्ट आहे. त्या प्रोजेक्ट मध्ये छोटे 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 प्रोजेक्ट्स आहेत. त्या प्रोजेक्ट मध्ये कोण कोणाला टाकायचं आहे त्यांचं अजून ठरलेलं गेलं. कारण की आता आता तर 1 हफ्ता झाला मला जॉईन करून, 11 तारखेला जॉईन झालेलं आहे मी. तर ऑफिस तर मस्त आहे. तर तिथं चांगल्या पोऱ्या पण आहेत बघायला वगैरे. महत्वाचं आहे ते. आणि चांगले आहेत. आणि आम्हाला सकाळी नाश्ता, संध्याकाळी स्नॅक्स वगैरे फुकट एकदम मस्त देतात. आणि कोण काही विचारत नाही. आयटी मध्ये जर तो गेला की कधी बाहेर गेला, कधी आत आला, कधी काय नाही केला. मस्त एकदम चिल आहे एकदम. ऑफिसच चिल आहे, एकदम मस्त आहे. आणि ते पण पवेलियन मॉल मध्ये तर आहे. मॉल मध्येच मस्त फिरायचा, मजाच मोकळा मजा. द्यायचा. मस्त मस्त हो एकदम हो. एकदम भारी. तर अशा प्रकारे एकदम मोस्टली अवेटेड आपण व्हिडिओ म्हणू शकतो, कारण याच्यामध्ये आपण मेन प्लेसमेंट सिनारिओ कव्हर केलाय. कारण त्यांना सगळ्यात जास्त इंटरेस्ट देतो आणि हा एकटाच पर्सन होता. म्हणजे भरपूर मुलं आहेत असे ज्यांनी 10 कॉल संपलेत आणि भरपूर इंटरव्ह्यू दिलेत. पण तो एक चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करणारा ईश्वरच होता, म्हणून मी त्याला इन्व्हाइट केलं होतं आपल्या चॅनलवरती. सो अशा प्रकारे त्याने एकदम भारी सांगितलेलं आहे. ईश्वर, तुला आपल्या चॅनल बद्दल काय बोलायचं. अरे भावा, कॉंग्रॅच्युलेशन. पहिला गोष्ट तर तुझी मॉनिटाईज झाले ना तुझं चॅनल, पाहिलं मी. मस्त, एक थँक्यू नंबर. थँक्यू. मी स्वतःला आभार मानतो की मला शुभम गाडे युट्यूब चॅनल मध्ये याचा संधी मिळाला. तर धन्यवाद भावा. मग तुम्हाला सांगतो, तुम्हाला सांगायचं झालं तर, कारण जो माझा फर्स्ट ब्लॉग होता ना, डे इन लाईफ ऑफ सिडॅक, मी हा ईश्वरच्या मोबाईलवरती शूट केला होता. आणि ईश्वरनंच मला प्रमोट केलं होतं की तू कर, तुझ्याकडे मोबाईल आहे काय नाही, आणि आम्हीच आहोत, दुसरं कोणी लाजेल नाही. तर मी पहिल्यांदा थोडं शाय करत होतो, मला थोडं भीती वाटायची की कसं करू. पण हा पण एक्स युट्यूबर आहे, तुम्ही ब्लॉग मध्ये बघितला असेल, त्यानं थोडं त्याचं गायडन्स दिला, मला मोटिवेट केलं आणि मी आज तिथं आहे. असं खरं तर ईश्वरची खूप मदत झाली, कारण त्याच्याकडे आयफोन होता आणि तो शूट करायला चांगला वाटायचा मला. मी त्याच्यामध्ये नाही का चांगलं शूट येत होतं. सो ईश्वर, त्यासाठी खरंच खूप थँक्यू. मी इथं माझ्या चॅनलमध्ये आल्याबद्दल, त्या आल्याबद्दल थँक्यू आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. आपण लवकरच भेटूया आणि पार्टी करू. सो थँक्यू. नक्की नक्की भावा, नक्की. खूप खूप तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि खूप जणांना शेअर करा खूप सारं, कारण या गोष्टी ज्या कळल्या पाहिजेत, ज्या इन्साइट्स असतात फीडबॅक बद्दलच्या, त्या कळल्या पाहिजेत. ओके ईश्वर, लास्टला एक दादा एक बोलूया की रेजिस्ट्रेशन बद्दल तुला काय बोलायचंय, काय वाटतं सध्याची खराब कंडिशन कशी आहे. कंडिशन, हा, कंडिशन तर आहे. गंभीर आहे कंडिशन तर. पण तुम्हाला निखारावं लागेल. म्हणजे आता 100 पैकी 1 जर जसं निखारतो तसं निखरून तुम्हाला दाखवावं लागेल की तुझ्यात काय तर वेगळं आहे. तू वेगळं काहीतरी केलं पाहिजे इतरांपेक्षा, मगच तू, जसं की आता मी वेगळं डिप्लॉय केलं, मगच मला वाटलं नव्हतं की मला होणार आहे, मी तरी केलं की वेगळं काहीतरी करून पाहू म्हणलं. मग मी जसं केलं, मग तसं मला घेतलं गेलं. की तसंच तुम्हाला काहीतरी वेगळं पण बघावं लागेल. आता काहींचं कम्युनिकेशन मध्ये खूप चांगला असतो, बरं का. म्हणजे तो गोष्ट फिरवण्यामध्ये खूप चांगला असतो. की इंटरव्ह्यू जो ड्राईव्ह करतो ना, तो पहिला प्लेस होतो माणूस. आणि आणि जसं की आपल्यासारखं, की जसं चांगलं, दोन्ही चांगलं आहे पण तरी निगी नाही. हा, तर मग समजायला पाहिजे की तुझ्या लक. टेक्नॉलॉजी मध्ये काय तर फरक आहे. हा, तुझ्या ह्याच्यामध्ये फरक आहे की लक. आता लक एक, हे हे 3 गोष्ट आहेत मेन इंटरव्ह्यू मध्ये. पहिला आहे लक, दुसरा आहे लक, तिसरा आहे लक. लक शिवाय काहीच नाहीये, फक्त लक आहे. तू कितीही हुशार असू दे, तू कितीही मंद असू दे, तुझं जर लक नसेल तर होणार नाही. असे पण खूप जण आहेत की त्यांना काही येत नाही, त्यांचं प्लेसमेंट झालेलं आहे अगोदर, आणि ज्याचं
खूप हुशार आहे, त्याचा अजून प्लेसमेंट झाली नाही अजून पण. हे असे पण आहेत, खूप जण आहेत. तर मेन लक लागतो, आणि आणि लक ईश्वर मला अजून लक एक आपल्या साईड. म्हणायचं हा, बोल हा बोल. की आता खूप जण आहेत ज्यांना आता आपले सिव्हिल मेकॅनिकल वाले त्यांना वाटतं की आयटीची लाईफ भारी आहे. आणि आता तुला तरी तो अनुभव नाहीये की हेक्टिक शेड्यूल म्हणा, हा खूप काम हा. करून घेणं म्हणा, हे माहित नाही तुला. पण नाही नाही. मध्ये हे असं. आहे, लोकांना वाटतं की आयटीची लाईफ भारी आहे, मस्त एसी मध्ये काम करून भेटतं. पण जेवढं पगार देतात ना त्याच्या 10 पट काम करून घेतात ते. त्यामुळे तुम्ही जे हो फ्रेश, जे नवीन येतं नॉन आय टी वर आहेत त्यांच्यासाठी डोक्यात घालून घ्या तुम्ही की अशा रियालिटी आहेत, आणि त्याच्याबद्दल तुला काय बोलायचं. हो, बरोबर आहे. कारण की कसं आहे की काही काही जण ना, म्हणजे खूप जण जसे की आपलं सिव्हिल मेकॅनिकलचे जे लोक असतात ते आयटी वाल्यांना बोलून म्हणतात की अरे हा तर सॅटर्डे संडे पबला चाललाय, आता इथं मी राबतो इकडे साईटवर जाऊन सकाळ संध्याकाळ उन्हात उभारून येतो, हा एसी मध्ये काम करतो, मला पण आयटी मध्ये जायचं आहे. की असे पण खूप आहेत लोक, आणि रियालिटी पण आहे की चांगला सक्सेसफुल झालाय. पण असे आहेत की खूप, आता जसं की आता तू आता आता शिफ्ट झालेला आहे, तुला काय माहित नाही इन्स अँड आउट्स काय कंपनीचे वगैरे, काय किती काम करावं लागतं किती काम नाही. तर पार्शिलिटी पण होता खूप सारे, की तू वेगळा ह्याचा आहे, तू हा हा पार्शिलिटी पण होती. आणि समज जर तू मॅनेजर सोबत चांगलाच नाही, तुझं मॅनेजरचा 36 आकडा आहे, तर तुला काम भेटतच राहणार, काम भेटतच राहणार, तू तू आरामात झोपणार तर नाहीये. असं आहे की असं नाहीये की आयटी मध्ये आले की खूप चांगलं आहे आणि खूप वाईट पण आहे, असं पण नाहीये. दोन्ही पाय पाय चालतात. तर हे माझा सांगतो. पॉइंट ऑफ व्ह्यू काय होता की खूप जण आहेत ना जे एमपीएससी यूपीएससी करतात 4-5 वर्ष, आणि ते जे हम्म, स्टॅट्स पेपर आपण काढतो ते सेक्शनच्या जीवावरती काढतात. आणि त्यांना वाटतं की आता आपण करू, हा. बॅकग्राऊंड नाही. काही नसते काही नसते. आणि नंतर जेव्हा सिलेक्टला येतात ते मॉड्यूल झपाझप जातात, आणि लाईक सीसी येते, सीसी मध्ये कमी मार्क्स येतात, मग प्लेसमेंटला कॉल येत नाहीत, कॉल आले तरी ओपन टॉल असतात. लाईक या हो, गोष्टी. मी तर म्हणतो ना, मी तर म्हणतो की तुम्हाला ना स्वतःला चांगलं फरकण्यासाठी ना 1 ते 1 महिन्याचा टाइम खूप चांगला आहे. की जेव्हा तुझा रँक येतो ना सिकेटचा, तेव्हा 1 महिने ट्राय करून बघा तुम्ही, की तुम्हाला जमतंय का, कसं जमतंय का नाही. कारण की तुम्ही जे शिकणार आहात सीडॅक मध्ये, तुम्हीच तेच लर्न करताय 1 महिन्याच्या अगोदर. तर तुम्हाला रिॲक्ट जमतंय का बघा, हे जमतंय का बघा. थोडंफार जरी म्हणजे 30-40% जरी जमत असेल तर मग सीडॅक करा. तर नाहीतर करू नका, कारण की तुम्हाला जमणार नाही. कारण की हा कोर्स खूप रिगरस आहे, खूप भन्नाट पडतो. आम्हाला तर फक्त रिॲक्ट 2-3 दिवसात शिकवलं गेलेलं आहे, विचार करा. इथे तर बाहेर तुम्हाला 6-7 महिने 1 वर्षाचा कोर्स असतो रिॲक्टचा, आम्हाला 2-3 दिवसात शिकवलेला गेलाय, आणि त्यावर आम्ही प्रोजेक्ट केलेलं पण आहे. असं आहे. त्याच्यावर तुमचं प्रोजेक्ट आहे पण. बरोबर बरोबर. तर असं आहे. हा, तर असं आहे की ते 1 महिन्यामध्ये ना तुम्हाला कळून जाते की तुम्हाला पूर्ण जमतंय का नाही, नाही जमत. तर त्याच्यावर तुम्ही डिसाईड करा की ऍडमिशन घ्यायची आहे का नाही घ्यायची, तेव्हा पण तुम्हाला टाइम असतं. तर असं सांगतो मी. हा, बाकी काय कारण नाही, बाकी ईश्वरनं लास्ट डे मध्ये स्वतः सांगितलं होतं, आणि मेन फोकस त्याच्याच पॉइंट वरती होता मुलांचा, की तो म्हणला होता की हा, कुणी कुणी यायला पाहिजे, कुणी यायला नाही पाहिजे. ज्यांना वाटतं की मी परफेक्ट, मला जमते, मला लॉजिक आहे, मला सी ऍटलीस्ट एक लँग्वेज येते, मी ते ट्राय करतोय, मला लाईक लॅब मध्ये थोडं थोडं जमतंय, मला खूप साऱ्या गोष्टी नाही का, तरच या नाही का. या गोष्टी आहेत, तुम्हाला प्री कॅट त्यासाठी आहे, सी कॅट त्यासाठी आहे, तुम्हाला चान्स आहे की बाबा मला येते की नाही हे आधी परखून घ्यायला, आणि मग नंतर उडी मारायला असं. सो अशा मग मी प्रकारे. अजून एक सांगतो की हा अजून एक सांगतो की माझे 2 मित्र पण होते, सोलापूरचेच आहेत. ते ते आणि मी सारखेच केलेले आहे. पण एक सांगतो की आता समजा मला तर असं वाटतं की आता मी लास्टला हे सांगतो की आता खूप जणांना वाटते की आयटी म्हणलं खूप पैसा असणार आहे, खूप हे असणार आहे. ते बरोबर आहे. जेव्हा तुम्ही सिकॅट करचाल ना, तुम्हाला कळेल की तुमचं इनर ज्यामध्ये कसं आहे काय. आणि खूप जण ना फक्त मला आता 5 5 लाखाचा जॉब मिळेल, 10 लाखाचा जॉब मिळेल, 15 लाखाचा जॉब मिळेल, हे असं काय नाहीये. तुमच्या जेवढे जे स्किल आहेत ह्यावरच तुम्हाला पॅकेज भेटतो. तर तर असं पण आहे की जोपर्यंत तुम्हाला ना कोडिंगवर प्रेम होत नाही, तोपर्यंत तुमची स्किल डेव्हलप होत नाही. की आता खूप जण आहेत, आमच्या क्लासमध्येच होते की त्यांनी फक्त जॉबसाठी करायला लागले. बाकी त्यांचं काय स्किल वगैरे डेव्हलप नाहीये, त्यांना काय प्रेम नाही. जोपर्यंत तुम्हाला प्रेम नसणार ना कोडिंगवर मित्रांनो,
तोपर्यंत तुमचं लॉजिक बिल्ड होत नाही, तोपर्यंत तुम्हाला त्याच्यावर टाइम स्पेंड करणं आवडत नाही ना, की आता तू प्रेम जास्त महत्वाचं आहे. त्याच्यावर प्रेम हा झाल्याशिवाय हा थोडी लिहिणं प्रेम होत नाही. होतच नाही. होतच नाही. प्रेम झाल्याशिवाय हे वेगळा प्रेम, ते वेगळा प्रेम आहे. तर हे प्रेम, कोडिंगवरचं प्रेम जर झालं नाही, तर मग तुम्ही लॉजिक डेव्हलप करू शकत नाही मग. तर हे सांगतो की कोड हार्ड गाईज. या सीडॅक मध्ये काय जरी डाऊट असेल तर शुभम गाडेला विचारा. असेल तर मग माझं लिंक्डइन आहेच. तर माझ्या लिंक्डइन वर मेसेज करा. तर मी सांगतो, रिच आउट करतो. ओके. नक्कीच नक्कीच नक्कीच. होप तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल. आपण आता इथं थांबूया. एकदम चांगला प्रोग्रेस झालेला आहे आपला. खरंच ईश्वरचे आभार. सो थँक्यू सो मच ईश्वर. आपण इथंच थांबूया आणि व्हिडिओला नक्की शेअर सबस्क्राईब करा. सो थँक्यू सो मच. जय शिवराय.